नमस्कार. आज आपण करणार आहोत व्हेज कोल्हापुरी. त्यासाठी लागणारे साहित्य, त्यामधील भाज्या: पनीर, वटाणे, गाजर, फ्लावर, सिमला मिरची, श्रावणी घेवडा. व्हेज कोल्हापुरीच्या भाजीसाठी लागणारा मसाला, त्यासाठी लागणारे साहित्य: कांदा, लाल काश्मीरी तिखट घेतले मी इथे, कांदा लसूण मसाला, टमाटा, लाल मिरच्या, चक्री फूल, तेजपान, लसूण आल्याचे बारीक करून घेतलेले तुकडे आणि काजू. ह्या ज्या भाज्या घेतल्या होत्या मी, पनीर सोडून सर्व भाज्या मी 5 ते 10 मिनटं गॅसवर उकळून घेणार आहे. जास्त नाही उकळायचे आपल्याला, ह्या भाज्या 5 ते 10 मिनटं फक्त उकळून घेणार आहे. मिरची, फ्लावर, श्रावण घेवडा, गाजर, हिरवे वटाणे, आपल्या भाज्या सुद्धा उकळलेल्या आहेत. छान अशा भाज्या उकळून घेतल्या आहे मी. आता गॅस बंद करून ह्या भाज्या आपण काढून घेणार आहोत. अर्धवट शिजवून घेतल्या आहे भाज्या. अजून या भाज्या जो मसाला आपण परतवू त्याच्यामध्ये अजून शिजतील. याच्यामध्ये थोडंसं थंड पाणी टाकायचं आहे आपल्याला. थंड पाणी टाकून आपण 2 ते 5 मिनटं साईड. लाल मिरच्या मी 5 ते 10 मिनटासाठी पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी आता कांदा परतवून घेणार आहे. आपल्याला साधारण लालसर रंग येऊस्तर कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा, त्याच्याबरोबरच टमाटा, काजू घेतले होते आपण इथे, ते काजू सुद्धा याच्यामध्ये परतवून घेणार आहे. पहिले आपण कांदा छान असा लालसर परतवू, नंतर त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे. आपण पाहू शकता आपला कांदा हा असा छान असा लालसर होतोय. आता मी याच्याच बरोबर टोमॅटो, काजू, आले लसूण, हे सुद्धा भाजून घेणार आहे. परतवणार आहे ते चांगलं. आपल्याला टोमॅटो लाल होईस्तर छान असं नरम होईस्तर परतवायचं आहे. त्याचबरोबर कांदा सुद्धा आपला लाल होणार आहे. पाच ते 10 मिनटं आपण हे चांगलं परतवून घेणार आहोत. टमाटा शिजवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ज्या मिरच्या भिजवल्या होत्या त्या आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्या आहेत. आणि जो मसाला मी भाजलेला होता
तो सर्व मसाला मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे। सर्व मसाला हा मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे। शक्यतो आपल्याला हा मसाला बारीक करताना पाणी वापरायचं नाही आहे। मसाला हा बारीक करून घेतलेला आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये। आता मी भाजीसाठी तेल गरम करायला ठेवणार आहे। तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूप सुद्धा वापरू शकतात। गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे। आता मी याच्यामध्ये चक्री फूल, तेजपान 2 मिनिटं परतू देणार आहे। त्याच्यामध्ये मी जो बारीक केलेला मसाला होता तो सुद्धा टाकणार आहे। छान असा लाल झालेला आहे तो मसाला। छान असं परतवून घेणार आहे आपण। तेल सुटेपर्यंत हा मसाला मी तेलामध्ये शिजवून घेणार आहे। मसाल्यामध्ये मी 1 चमचाभर कांदा लसूण मसाला टाकणार आहे। चांगला हलवून घेणार आहे। आपला मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे। आता मी या मसाल्यामध्ये पाणी टाकणार आहे। जास्त पातळ नाही करायची आपल्याला ग्रेव्ही, मीडियम राहू द्यायची आहे। छान अशी उकळी आलेली आहे। आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ, तसेच सर्व भाज्या घेतल्या होत्या त्या भाज्या, पनीर 5 ते 10 मिनिटं आपण हे शिजू देणार आहोत। आता छान असं 5 ते 10 मिनिटं शिजू देऊ आपण। आपली व्हेज कोल्हापुरी तयार आहे। आपण आता ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। आपली व्हेज कोल्हापुरी तयार आहे। रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा। सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।